Hello and welcome to all. Our next video is डिटेल एस्टिमेट. डिटेल एस्टिमेट मधले आपले जे काही टर्म्स राहिल्या होत्या म्हणजे आपला आतापर्यंत प्रॉब्लेमचा सगळा पार्ट झालेला आहे आणि ह्याच ह्याच्यामध्ये आपण 5वा चॅप्टर पण कव्हर केलेला आहे. 3रा आणि 5वा चॅप्टर एकाच ह्याच्यामध्ये आपला कव्हर झालेला आहे. ह्याच्यामध्ये काही टेक्निकल टर्म्स वगैरे आपल्या ज्या राहिल्या होत्या त्या आता ह्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करत आहोत. ओके, तर त्याच्यामध्ये तर फर्स्ट आपली जी टेक्निकल टर्म आहे ती म्हणजे कॉन्टिन्युअस. कॉन्टिन्युअस मीन्स ड्युरिंग द execution of work there will be some miscellaneous expenditure which cannot be classified under any subheads or any item. These are these are the expense of miscellaneous character. The expense occur during the execution of work. These expense are called as contingent as provision of 3% to 5% of estimated cost. तर कॉन्टिन्युअस म्हणजे काय, जे आपलं वर्क आहे जे आपण करणार आहोत बांधणार आहोत त्याच्या व्यतिरिक्त अजून काही जर आपल्याकडनं खर्च झाला असेल, जे एक्सपेन्स काय ते वेगवेगळे झाले असतील आणि ते आपण आपल्या ॲक्च्युअली कॉस्टिंगमध्ये आपण घेतलं नसेल तर त्यालाच काय म्हणायचं कॉन्टिन्युअस. मग कॉन्टिन्युअस जे असणार आहे ते 3 to 5% ऑफ एस्टिमेटेड कॉस्टच्या आपल्याला तिथं लावावं लागतं. म्हणजे जर सपोज कुठेतरी रस्ता वगैरे केला असेल म्हणजे जाण्या येण्यासाठी किंवा कंपाऊंड करून घेतला असेल किंवा अदर काही असेल म्हणजे कंपाऊंडसाठी जर तुम्ही म्हटलं तर हार्ड ह्याचं ब्रिकचं कंपाऊंड नव्हे किंवा बोल्डरचं कंपाऊंड नव्हे तर साधं नुसतं जास्त तुम्ही बांधून काहीतरी घेतलं असेल किंवा खूप वेळ लागणार म्हणून आपण आपले जे कामाला माणसं असतात तिथला कुठल्या तरी 1-2 माणसांना आपण सुपरवायझिंगसाठी ठेवतो तिथं रात्रंदिवस. त्यांच्यासाठी आपण काही शेड वगैरे बांधला असेल तर हे अशा टाईपचे एक्सपेन्स आपल्याला दिसून येत नाही, ते आपण आपल्या एस्टिमेटेडमध्ये घेतलेले नसतात पण नंतर आपल्याला ते करावे लागतात, ॲड करावे लागतात. मग ते त्यालाच काय म्हणायचं कॉन्टिन्युअस चार्जेस म्हणतो आपण. मग ते कॉन्टिन्युअस चार्जेस जे असणार आहेत ते किती असायला पाहिजे तर 3 to 5% एस्टिमेटेड कॉस्टच्या असायला पाहिजे. तर नेक्स्ट टर्म बघूया कोणती आहे. तर नेक्स्ट टर्म आहे ती म्हणजे टूल्स अँड प्लान्स, TNP पण म्हणू शकतो आपण त्याला. फॉर अ बिग प्रोजेक्ट और वर्क 1 to 1.5% of estimated cost is provided in estimated for purchase of tools and machinery required for execution of work. म्हणजे आपलं जर मोठं काम असेल तर तिथं काहीतरी मशिनरी वगैरे असतील किंवा टूल्स वगैरे लागत असतील तर ते आपल्याला काय करावं लागतात, परचेस करावे लागतात किंवा घ्यावे लागतात. तर ते किती असतात तर 1 to 1.5% ऑफ एस्टिमेटेड कॉस्टच्या असतात. जर खूप मोठे हाय राईज बिल्डिंग वगैरे असेल खूप वर्ष जर काम चालणार असेल तर आपण डायरेक्ट आपल्या जे काही मशिनरी वगैरे असणार आहे जी लागते म्हणजे लिफ्ट म्हणा किंवा लिफ्टिंग टूल्स म्हणा काहीतरी लागत असतील किंवा काही काही टेस्टच्या असतात त्या टेस्टसाठी सुद्धा आपण काही काही मशिनरी परचेस करतो. मग हे सगळं जे असणार आहे म्हणजे ॲग्रिगेटची असेल, ब्रिकची असेल किंवा अदर काही स्टीलच्या वगैरे टेस्ट बेसिक टेस्ट असतील त्याच्यासाठी आपण काय करतो मशिनरी परचेस करतो. मग त्याचं जे काही चार्जेस असणार आहेत ते चार्जेस 1 to 1.5% असतं एस्टिमेटेड कॉस्टच्या, ते आपल्याला नंतर त्यात ॲड करावे लागतात. तर नेक्स्ट बघूया. त्याच्यानंतर नेक्स्ट टेक्निकल टर्म आहे वर्क चार्ज एस्टॅब्लिशमेंट. इट इज द एस्टॅब्लिशमेंट हुज एक्सपेंडिचर इज डायरेक्टली चार्ज टू द वर्क ड्युरिंग द पिरियड ऑफ कन्स्ट्रक्शन. द सर्व्हिस ऑफ अ वर्क सुपरवायझर, स्टोअर क्लार्क असेल, मिस्त्री असेल, चौकीदार असेल एक्सेट्रा आर रिक्वायर्ड. म्हणजे ते जे काही हे आहे एक्सपेंडिचर आहे मग ते डायरेक्टली चार्ज जे असणार आहेत ते कसे असतात तर काही कन्स्ट्रक्शन पिरियड असेल म्हणजे वाढलेला पिरियड असेल किंवा सुपरवायझर असेल किंवा मिस्त्री असेल, चौकीदार असेल, हे सगळं आपल्याला त्या वर्क एस्टॅब्लिशमेंटमध्ये घ्यावं लागतं. दीज आर टेम्पररी एम्प्लॉई अँड देअर सॅलरी इज पिरियड फ्रॉम द अमाऊंट ऑफ वर्क चार्ज एस्टॅब्लिशमेंट प्रोव्हाइड इन द इस्टिमेट्स. आपल्याला ते सगळं सॅलरी वगैरे किंवा ते टेम्पररी एम्प्लॉईज असतात मग त्याची सॅलरी वगैरे जे असणार आहे ते आपल्या एस्टिमेशनमध्ये ॲड करावे लागते. फॉर दिस अबाउट 2% ऑफ एस्टिमेटेड कॉस्ट इज इन्क्लूड इन द एस्टिमेट. म्हणजे आपल्याला ती कॉस्ट किती घ्यायला लागते तर 2% आपण ती ॲड करणार आहे. चौकीदार म्हणजे आपण आपल्या इथं कामाला पण आहेत आणि रात्रंदिवस आपण माणसं ठेवतो त्याला चौकीदार म्हणतात किंवा मिस्त्री वगैरे असतील कुठल्या तरी छोट्या कामासाठी लागणार असतील 1-2 दिवसासाठी 3 दिवसासाठी मग त्याच्यासाठी जे काही आपण यूज करतो तर ते सगळे आपल्याला जे काय असणार आहेत
ते सगळे आपण थोड्या दिवसासाठी आणि थोड्या कामापुरते घेतो, कंटिन्यू आपण ठेवत नाही. मग त्याच्यासाठी आपली जी एस्टिमेटेड कॉस्ट असणार आहे त्याच्या 2% आपल्याला ते घ्यावे लागतात. नेक्स्ट बघूया. तर नेक्स्ट आहे सेंटेज चार्जेस. इट इज डिफाइंड ॲज अ चार्ज or the cost of establishment, planning and designing of a project. It also includes the supervisor charges. It is also called as departmental charges. When an engineering department execute the work of another department of government or local bodies, the percentage amount 10 to 15% of estimated cost. Nowadays, it is called as a charge for project management consultant. तर आपल्याला कॉन्ट्रॅक्टर प्रॉफिट म्हणून एक शब्द माहिती असेल, तर तो कॉन्ट्रॅक्टर प्रॉफिट म्हणजे सेंटेज चार्जेस जे असणार आहे ते. तर ते काय असतात, तर आपण जे काही प्लॅनिंग करणार आहे, डिझायनिंग करणार आहे प्रोजेक्टचं, मग त्याला जो काही सुपरवाईज करणार आहे त्या सुपरवाईजचे ते चार्जेस असतात आणि ते किती असतात, तर 10 to 15% ऑफ एस्टिमेटेड कॉस्ट आपल्याला घ्यावे लागते. ह्याच्या इन बिटवीन असतं. मग त्यालाच आपण काय म्हणू शकतो, तर प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट पण म्हणू शकतो. ठीक आहे. नेक्स्ट बघूया. तर नेक्स्ट आहे ते म्हणजे वॉटर सप्लाय अँड सॅनिटरी चार्जेस. वॉटर सप्लाय अँड सॅनिटरी चार्जेसमध्ये किंवा अरेंजमेंट जे असणार आहे त्याचे काय असणार आहे, while preparing estimate a lump sum provision is made in the estimate of water supply and sanitary is 8 to 8% of estimated cost. वॉटर सप्लाय आणि सॅनिटरी चार्जेस जे असणार आहेत ते 8% असतात आपल्या एस्टिमेटेड कॉस्टच्या आणि ते लमसम असतात. तर ती काय कॉस्ट जी असणार आहे ती आपण एक लमसम अमाऊंट म्हणून सुद्धा घेऊ शकतो. ठीक आहे. नेक्स्ट बघूया. नेक्स्ट आहे ते म्हणजे इलेक्ट्रिफिकेशन. फॉर इलेक्ट्रिफिकेशन ऑफ बिल्डिंग प्रोव्हिजन ऑफ 8% ऑफ एस्टिमेटेड कॉस्ट इज मेड. तर ते सुद्धा 8%च आपल्याला घ्यायचे असतात. म्हणजे इलेक्ट्रिफिकेशन असेल, वॉटर सप्लाय असेल, सॅनिटरी चार्जेस असतील, ते सगळे चार्जेस आपले 8%च्याच रेंजमध्ये असतात. त्यानंतर नेक्स्ट बघूया. त्यानंतर नेक्स्ट आहे ते म्हणजे प्राईम कॉस्ट. ड्रॉइंग रिसीव्ह फ्रॉम द आर्किटेक्ट डू नॉट शो द डिटेल ऑफ सर्टन आयटम्स सच ॲज doors and window, fixtures and fastenings, water supply and sanitary fittings, electric fittings, etc. तर हे सोडून अजून काही काय असतात ते जर आपल्याला डिटेल ड्रॉइंग दिलेलं नसतं आर्किटेक्टनं, मग काय करायचं असतं. These are decided by the engineer or owner during the execution of work. The detail of such item are not worked out at the time preparing estimate, but to meet the expense of this item, a lump sum amount is provided in the estimate. This amount is known as prime cost. तर आपल्याला ते काही दिलेलं नसतं, तर ती आपण काय करायची, एक आपली एस्टिमेट करताना आपण एक लमसम अमाऊंट कन्सिडर करायची. त्या लमसम अमाऊंटलाच काय म्हणणार आहे, प्राईम कॉस्ट. तुम्ही आपल्याला घरासाठी आपण विटेचं बांधकाम असेल किंवा स्लॅब असेल, कॉलम असेल, बीम असेल, स्टील असेल, ह्याचं सगळ्याचं कॅल्क्युलेशन करतो. पण ते सोडून दरवाजा जर असेल तर दरवाजासाठी फ्रेम कोणती आली, दरवाजा कुठला वापरायचा, खिडक्या कशा वापरायच्या, त्याच्यासाठी जे आपण कडी वगैरे म्हणतो ते कसले वापरायचे, किंवा रेलिंग असेल तर रेलिंगसाठी कुठल्या टाईपचं स्टीलचे वापरायचे का कोणते वापरायचे, परत त्याच्यावरचं काही जर आपण डेकोरेटिव्ह काही करणार असेल तर ते काय करायचं, त्या सगळ्याची जी कॉस्ट असणार आहे ती आपण एक ठरवून एक लमसम अमाऊंट आपल्याला घ्यावी लागते. ठीक आहे. त्यालाच काय म्हणायचं, तर प्राईम कॉस्ट म्हणायचं. नेक्स्ट बघूया. आहे ते म्हणजे प्रोव्हिजनल सम फॉर स्पेशलाइज्ड आयटम्स सच एज इन्स्टॉलेशन ऑफ लिफ्ट्स, एअर कंडिशन, फायर फायटिंग इक्विपमेंट्स, special type of electric fittings, etc. The details are not known at the time of preparing estimate. आपल्याला माहित नसतं की आपण कुठल्या ब्रँडच्या, कुठल्या कंपनीचे किंवा किती कॉस्टचे आपण तिथं काय काय बसवणार आहे इक्विपमेंट, आपण हे नंतर डिसाईड करतो. तर त्यालाच काय आपण प्रोव्हिजनल सम म्हणतो. Amount of arbitrary provided and the experienced estimator in the total estimated cost of project to carried out some special types of work those whose detailed are not known at the time for preparing estimate is called as provisional sum.
जर आपण त्याच्यामध्ये कामच करत असो भरपूर तर आपल्याला ते माहिती असतं की काय कुठलं कसं आणि किती काय प्राईज असणार आहे. पण आपण नवीनच असो तर आपल्याला ते माहीत नसतं. मग त्याच्यासाठी आपण जी काही प्रोव्हिजनल म्हणजे आहे त्याच्यापेक्षा आपण एक्स्ट्रा वगैरे जे काही लमसम क्वांटिटीज लावतो त्याच्यामध्ये आपण हे सगळं ॲड करू शकतो. त्यालाच आपण काय म्हणायचं तर प्रोव्हिजनल सम म्हणायचं. आपल्याला माहीत नाही आहे, आपण ते नंतर काय करणार आहे त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. ठीक आहे. नेक्स्ट आहे आपलं प्रोव्हिजनल आयटम अँड प्रोव्हिजनल क्वांटिटीज. When the quantities of a particular item are not certain, provisional quantities are worked out and provided separately in the estimate for such item. Such item is called as provisional item and such quantity is called as provisional quantities. म्हणजे आपल्याला माहिती नाहीये की कुठलं आपण काय करणार आहे, पण आपण प्रोव्हिजनली ते जर आयटम ऍड केला तर त्याची जी क्वांटिटी असणार आहे ती आपण ऍड करावी लागणार आहे त्या वर्कमध्ये. ती आपण ऑलरेडी आपल्याला माहित नाही, आपण ती प्रोव्हाइड केली आहे. तर त्यालाच काय म्हणायचं प्रोव्हिजनल आयटम अँड प्रोव्हिजनल क्वांटिटीज. ओके. नेक्स्ट बघूया. नेक्स्ट आहे ते म्हणजे डे वर्क. द व्हॅल्यू ऑफ अन आयटम of work is found out on the basis of actual use of material and labor used for completing the work. This a certain item for which measurement cannot be taken. तर त्याच्यासाठी आपण मेजरमेंट घेणार नाही. कोणते कोणते तर डिझाईन इन प्लास्टर असेल, आर्किटेक्चरल व्ह्यू ऑफ बिल्डिंग असेल, अंडर वॉटर वर्क अंडर वॉटर असेल, किंवा प्रिपरेशन ऑफ स्टेटस अँड मोल्ड्स असतील, किंवा काहीतरी वेगळं असेल, तर त्याच्यासाठी आपण जे काही वर्क आहे ते एका दिवसाचं वर्क असणार आहे. मग ते जे काही वर्क आपण करणार आहोत, मग त्या वर्कसाठी आपल्याला काही म्हणजे टाइम स्पॅन असेल किंवा काय असेल, तर ते वन डे वर्क असतं. मग ते कम्प्लीट त्या दिवशी आपल्याला करायचं असतं. मग त्याच्यासाठी जे काही मटेरियल आहे किंवा लेबर आहे तर त्या दिवशी पुरतं आपल्याला लागणार आहे. तर त्याच्यासाठी आपण त्याला जे काय म्हणणार आहे तर डे वर्क म्हणणार आहे. किंवा फॉर एक्झाम्पल आपलं 7 तासाचं काम असतं. ते सकाळी 10 ते संध्याकाळी 6 पर्यंत. तर ते जे काही वर्क असणार आहे त्यालाच काय म्हणायचं आपला डे वर्क. एका दिवसाचं काम आपण जे म्हणतो ते. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे ते म्हणजे बिल ऑफ क्वांटिटी. BOQ म्हणतो आपण त्याला. इट इज डिटेल स्टेटमेंट ऑफ वर्क प्राइस डायमेन्शन क्वांटिटी ऑफ आयटम rate and amount of money required for construction of civil engineering structures during contracting. Rate of item in bill of quantities is filled by contractor while who is filled the tender for a construction work. During the tendering process, bill of quantities is prepared by engineer of department and is provided to contractor along with tender form. तर हे जे BOQ आहे ते म्हणजे आपली मेजरमेंट शीट जी आपली असते किंवा ॲब्स्ट्रॅक्ट शीट असेल, मेजरमेंट शीट, ॲब्स्ट्रॅक्ट शीट याचं कॉम्बिनेशन असतं. आणि ही आपल्याला काय करायची असते तर आपल्याला सेंड करायची असते. कुणाला तर गव्हर्नमेंटचं असेल कॉन्ट्रॅक्टर, गव्हर्नमेंटचं काम असेल तर गव्हर्नमेंटला आपल्याला सेंड करायची असते टेंडरसहित. किंवा जर तुम्ही स्वतः गव्हर्नमेंटची जी माणसं असतात ती सुद्धा टेंडर डिस्प्ले करायच्या अगोदर त्यांच्याकडे ही सगळी क्वांटिटी ऑलरेडी त्यांनी फाइंड आउट केलेली असते आणि त्याच्यावरनं ते बजेट ठरवलेलं असतं की एवढं बजेट आहे. आणि त्यावेळेस आपण जेव्हा टेंडर भरणार आहे तेव्हा त्यावेळेस आपल्याला ते काय करतात बजेट पास करतात. जर आपलं त्यांच्या बजेटच्या प्लस मायनस 10% असेल तरी चालतं, पण त्याच्यापेक्षा जर जास्त होत असेल तर आपल्याला ते टेंडर मिळत नाही. तर त्याच्यासाठी बिल ऑफ क्वांटिटीज पहिल्यांदाच केलं जातं. जर गव्हर्नमेंटचं काम असेल तर प्रायव्हेट कामासाठी पण पहिलाच केलं जातं. आहे तो म्हणजे स्पॉट आयटम और साइट आयटम. Spot item refer to item of existing building that required repairing and alteration. म्हणजे काय जुनी बिल्डिंग आहे त्याचं काहीतरी रिपेअरिंग करायचं आहे किंवा काहीतरी पाडायचं आहे, इथं पाडायचं आहे, तिथं हे बांधायचं आहे किंवा पार्टिशन घालायचं आहे किंवा काय करायचं आहे, त्यालाच काय म्हणायचं साईट आयटम किंवा स्पॉट आयटम. म्हणजे तिथं आहे त्या ठिकाणीच आपल्याला काहीतरी चेंजेस करायचे आहेत असं. आय होप तुम्हाला आतापर्यंतचा सिलेबस कळाला असेल. इथं आपला 3रा आणि 5वा चॅप्टर कव्हर झालेला आहे. नेक्स्ट लेक्चरपासून आपण आपला 4था चॅप्टर जो आहे तो स्टार्ट करणार आहोत. ओके, थँक्यू.